नमस्कार मित्रांनो, द मराठी प्रोग्रामर या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी अजून एक नवीन प्रोजेक्ट घेऊन आलोय. आज आपण पायथन थ्रू ईमेल कसा सेंड करायचा ते पाहणार आहोत. तर इथे सगळा हा आपल्याला डेमो तुम्हाला आता देतो मी. आपल्याला असा प्रोजेक्ट आता ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कसा क्रिएट करायचा ते. तर इथे डेमो आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा सिंगल किंवा बल्क म्हणजे एक एक असेल एकापेक्षा जास्त असेल तर बल्क थ्रू सुद्धा आपण मेसेज एका वेळेस एकापेक्षा जास्त लोकांना मेसेज सेंड करू शकतो किंवा एकाला सुद्धा आपण मेसेज सेंड करू शकतो. तर तो कसा करायचा हे सगळं आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याच्यानंतर सब्जेक्ट, त्याच्यानंतर इथे आपण लिहिणार आहोत आपला मेसेज, जो काही आपल्या बॉडी आहे ती सगळी आपल्याला इथे द्यायची आहे. वेलकम टू द मराठी प्रोग्रामर. आता आपण आपला ईमेल सेंड करणार आहोत. इथे आपला नोटिफिकेशन आलाय आपल्याला की मेल सेंड सक्सेसफुली आणि इथे आपल्याला हा मेल सुद्धा आला आहे, हाय वेलकम टू द मराठी प्रोग्रामर. तर अशा प्रकारे आपल्याला हे मेल कसा सेंड करायचा पायथन थ्रू हे आता आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर इथे सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला असा आपण एक बेसिक GUI क्रिएट करून घेऊ, बेसिक विंडो क्रिएट करून घेऊ आणि नंतर मग आपण प्रॉपर जे काही लॉजिक आपल्याला यूज करायचं आहे किंवा प्रॉपर जे काही आपल्याला लायब्ररीज यूज करायला लागणार आहेत त्या सगळ्या आपण बघूयात. तर आता आपल्याला माहिती आहे इथे रेडिओ बटन्स आहे, एंट्री बॉक्सेस, लेबल्स किंवा हा टेक्स्ट बॉक्स इथे टाकलाय ते आपल्याला कसं पुट करायचं, कसं प्लेस करायचं विंडोमध्ये ते सगळं माहिती आहे. सो मी ही स्टेप स्किप करतोय आणि आपण फक्त फंक्शन ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की मेल सेंडिंगचा फंक्शन काय, कसा वर्क करतो किंवा कसा क्रिएट करायचा ते सगळं आपण इन डिटेल समजून घेणार आहोत. तर आता आपण आता मी हे डायरेक्ट क्रिएट करून घेतो आणि तुम्हाला दाखवतो. तर इथे सगळ्यात इथे मी आता हा आपला जो बेसिक आपला जो विंडो आहे ती इथे क्रिएट करून घेतलेली आहे. इथे सगळ्यात पहिल्यांदा रेडिओ आपलं लेबल आहे मेल सेंडिंगचं सगळ्यात टॉपचं. त्याच्यानंतर इथे रेडिओ बटन्स आहेत सिंगल आणि बल्कसाठी, त्याच्यासाठी एक व्हेरिएबल इथे डिक्लेअर केलेला आहे. त्याच्यानंतर इथे आपलं जे आहे ते टूचा एंट्री बॉक्स आहे, ज्याला आपल्याला मेल पाठवायचा त्याचा जीमेल आयडीचा एंट्री बॉक्स इथे आहे. सब्जेक्टचा एंट्री बॉक्स आणि मेसेजचा एंट्री बॉक्स. एंट्री बॉक्स इथे टेक्स्ट बॉक्स आपण घेतलेला आहे मेसेजला, कारण की आपला मेसेज हा खूप मोठा असतो तर त्याच्यासाठी आपण टेक्स्ट बॉक्स घेतला आहे आणि त्याला हाईट आणि विड्थ ही सेट केलेली आहे. तर आणि इथे आपलं मेल सेंडिंगचं बटन. तर आता आपण आपला फंक्शन जो आहे मेल सेंडिंगचा फंक्शन तो आता आपण कसा करायचा ते बघूयात. सगळ्यात पहिले इथे मी फंक्शन क्रिएट करतो की मेल सेंडिंग. आता ह्याच्यात आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा मी 3 व्हेरिएबल डिक्लेअर करतो. टू इज इक्वल्स टू tk डॉट स्ट्रिंग var. सेम 2 झालं, त्याच्यानंतर आपलं सेम सब्जेक्ट साठी सुद्धा येणार आहे. सब्जेक्ट इज इक्वल्स टू tk डॉट, आपलं डॉट राहिलं, tk डॉट स्ट्रिंग var आणि सेम मेसेज साठी सुद्धा येणार आहे. मेसेज इज इक्वल्स टू tk डॉट स्ट्रिंग var, स्ट्रिंग var. तर आता हे झाल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, तर ह्या तिन्ही व्हेरिएबल्स मध्ये आपल्या ज्या एंट्री बॉक्सेसच्या व्हॅल्यू आहेत त्या सगळ्या आपल्याला घ्यायच्या आहेत. तर आपल्याला एंट्री बॉक्सेसच्या व्हॅल्यूज माहिती आहेत, कशा मिळतात, डॉट गेट मेथडने आपल्याला या व्हॅल्यूज आपण घेऊ शकतो. सगळ्यात पहिल्यांदा टू, इथे टेक्स्ट बॉक्सचे व्हॅल्यू गेट करण्यासाठी जराशी वेगळी मेथड आहे, डॉट गेट मेथडच आहे पण त्याच्यात आपल्याला 2 पॅरामीटर्स ऍड करायचे. तर ते बघूयात आपण. सगळ्यात पहिल्यांदा टू साठी आपल्याला एंट्री टू डॉट गेट मेथड, त्याच्यानंतर सब्जेक्ट इज इक्वल्स टू एंट्री सब्जेक्ट डॉट गेट मेथड आणि मेसेज इज इक्वल्स टू एंट्री मेसेज डॉट गेट. गेट मध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला 1.0 कॉमा एंड असं टाकायचं आहे. एंड ई स्मॉल आहे ह्याचा, -1c असा याचा सिंटॅक्स आहे. मेसेज आपल्या ह्याचा टेक्स्ट बॉक्सचा मेसेज आपल्याला जर गेट करायचा असेल तर त्याच्यासाठी ह्याचा सिंटॅक्स आहे. ह्याला 1.0 असा आहे. तर हे झालं. आता आपल्याला काय करायचं आहे की एक अजून एक व्हेरिएबल क्रिएट करते मी. मेसेज इज इक्वल्स टू, आपल्याला स्ट्रिंग्सची फॉर्मॅटिंग माहिती आहे तर त्या फॉर्मॅटिंग नुसार आपल्याला इथे करायचं आहे सब्जेक्ट, त्याच्यानंतर बॅकस्लॅश n. आपण सब्जेक्ट आणि आपला मेसेज, जो काही सब्जेक्ट आणि मेसेज म्हणजे आपली जी बॉडी आहे ते दोन्ही आपण इथे कंबाईन करून मग आपण इथनं ते एका व्हेरिएबल मध्ये स्टोअर करतो आणि तो व्हेरिएबल आपण आपल्या मेल मध्ये सेंड करणार आहोत. सो फॉर्मॅट आणि इथे आहे
सब मेसेज हे एवढं आता इथपर्यंत झालेलं आहे. तर आता आपल्याला मेल सेंडिंगसाठी SMTP लायब्ररी ही इम्पोर्ट करायची आहे, जी इथे मी ऑलरेडी करून घेतलेली आहे. SMTP लायब्ररी म्हणजे SMTP हा प्रोटोकॉल आहे मेल सेंडिंगचा, ज्याचा फुल फॉर्म आहे सिंपल मेल ट्रान्सफर प्रोटोकॉल SMTP. ती लायब्ररी इथे मी इम्पोर्ट केलेली आहे. जर तुम्ही नेटवर्किंग शिकला असेल, नेटवर्किंग बद्दल जर माहिती असेल, तर आपल्याला माहिती आहे की वेब ऍप्लिकेशन वर्क करण्यासाठी वेगवेगळे भरपूर प्रोटोकॉल्स आहेत. तर त्यातलाच हा मेल सेंडिंगचा एक प्रोटोकॉल आहे. तर ह्या प्रोटोकॉलचा सुद्धा बरेच पोर्ट असतात. प्रत्येक प्रोटोकॉलला वेगवेगळे पोर्ट्स असतात. तर आता आपल्याला काय करायचं आहे, तर आपला जो SMTP लायब्ररी आहे, जो आपला प्रोटोकॉल आहे, तो सगळ्यात पहिला आपल्याला इथे स्टार्ट करून घ्यायचा आहे. सो SMTP लायब्ररी डॉट SMTP कॅपिटल SMTP आपल्याला इथे डोमेन टाकायचं आहे. आपले जे काही डोमेन असेल SMTP डॉट आपलं डोमेन आता आपलं ही gmail.com आणि ह्याचा पोर्ट जो आहे तो आता मी 587 मेल सेंडिंगला जो आहे तो बरेच 2-3 पोर्ट आहे. एक 25 म्हणून पण एक पोर्ट आहे, हा 587 आहे. तर आता मी 587 पोर्ट यूज करतोय. तर त्याच्यानंतर सर्व्हर डॉट स्टार्ट TLS मध्ये काय असतं, तर आपला जो TLS चा फुल फॉर्म आहे तो ट्रान्सपोर्ट लेअर सिक्युरिटी असा त्याचा फुल फॉर्म आहे. तर तो आपल्याला इथे स्टार्ट करतोय आणि आता आपल्याला लॉग इन करायचं आहे. लॉग इन कशाने करायचं आहे, तर आपण ज्या मेल थ्रू आपल्याला मेल सेंड करायचा आहे, आता तुम्हाला तुमच्या ईमेल आयडी थ्रू दुसऱ्या कोणाला मेल सेंड करायचा आहे, तर इथे सगळ्यात पहिल्यांदा जो काही सेंडर आहे त्याचा ईमेल आयडी इथे येणार आहे. आता इथे मी मेल सेंड करणार आहे, तर इथे माझा जो ईमेल आयडी आहे तो मी इथे टाकणार आहे आणि त्याचाच पासवर्ड सुद्धा आपल्याला टाकायचा आहे. जो काही पासवर्ड आपण ज्या ईमेल आयडी पासवर्ड आपण लॉग इन करतो तो सगळं इथे डाटा टाकायचा आहे. पासवर्ड सुद्धा इथे टाकायचा आहे आपल्याला जो काही आहे तो. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला जे आहे, जर तुमचं अकाउंट सिक्युअर असेल तर सगळ्यात पहिल्यांदा आपले जे हे लेस सिक्युअर ऍप्स जे आहे ऍक्सेस तो आपल्याला ऑन करायचा लागणार आहे. तुम्ही गुगलला जाऊन लेस सिक्युअर ऍप्स ऍक्सेस सर्च केलं तर आपल्याला ही लिंक मिळते आणि ह्या लिंकवर जाऊन आपल्या सगळ्या स्टार्टिंगला आपण जेव्हा नवीन अकाउंट खोलतो तेव्हा हे ऑफ असतं. तर ते सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ऑन करायचं आहे, जेणेकरून हे लॉग इन ऑटोमॅटिक लॉग इन होतं आणि मग मेल सेंड होतो. म्हणजे थर्ड पार्टी लॉग इन होतं. त्याच्यामुळे तो ऍक्सेस जर त्याचा नसेल, लेस सिक्युअर ऍपचा ऍक्सेस नसेल, तर ते लॉग इन व्हायला एरर येतो, लॉग इन होत नाही आणि आपला मेल सुद्धा सेंड होत नाही, तिकडे आपल्याला एरर येतो. म्हणून आता इथे आपल्याला लेस सिक्युअर ऍप ऍक्सेस जे आहे ते ऑन करायचं आहे. तर त्याच्यानंतर इकडे सगळ्यात नंतर सर्व्हर डॉट लॉग इन त्याच्यानंतर आपल्या लॉग इन मध्ये आपला हा जो सेंडर आहे आणि त्याचा पासवर्ड हे दोन व्हेरिएबल आपण इथे कॉल केले आणि आपला जो मेन जो आहे ह्याचे सगळे डॉक्युमेंट्स जे आहेत ते आपल्याला ह्याच्यावर पायथनच्या ऑफिशियल वेबसाईटवर आपल्याला इथे मिळतं docs.python.org. तिकडे सगळे ह्याचे डिटेल्स मध्ये सगळं दिलेलं आहे, जे काही डॉक्युमेंटेशन आहे ते. तर त्याच्यानंतर सर्व्हर आपला जो मेन जो फंक्शन आहे तो आपल्याला इथे यूज करायचा आहे की सेंड मेल आणि ह्याच्यात आता काय काय येणार, तर सेंडर म्हणजे जो काही कोण सेंड करतोय त्याचा ईमेल आयडी, कोणाला सेंड करायचं त्याचा ईमेल आयडी आणि जो काही मेसेज असेल तो. तर आता आपला मेसेज जो आहे तो हा जो मेसेज आहे तो आपण इथे टाकणार आहोत. त्याच्यानंतर झालं. आता आपण इथे प्रिंट करूयात की मेल हे कमांड प्रॉम्प्ट मध्ये आपलं प्रिंट होईल मेल सेंड, हे आपलं कमांड प्रॉम्प्ट मध्ये प्रिंट होईल. तर आता आणि ह्याला आपण कमांड देऊयात, बटनला आपण कमांड इज इक्वल्स टू आपलं आहे मेल सेंडिंग. तर आता आपण चेक करूयात आपला मेल सेंड होतोय की नाही होते, ते सगळं आपण आता चेक करूयात. आपण आपला आउटपुट बघूया सगळ्यात पहिल्यांदा. येस, आता हा सगळं आपला आउटपुट आलेला आहे. आता ह्याला जो रेडिओ बटन जे मी काही दिलेलं नाही, आता आपण डायरेक्ट करतोय. सो डेमो कोडिंग 2021@gmail.com. हाय, वेलकम टू द मराठी ग्रामर. आता आपण सेंड करूयात ईमेल. बघू काय होतं आपल्या कमांड प्रॉम्प्ट मध्ये.
मेल सेंट असा आपला मेसेज तर प्रिंट झालेला, आपण चेक करूया आपल्या मेलला आलेला आहे की नाही मेल हा. तर इथे बघू शकता की आपल्या इथे मेल आलेला आहे. हाय, वेलकम टू द मराठी प्रोग्रामर. आत्ताचाच टायमिंग आहे 12:04 PM. इथे सुद्धा बघितलं तर 12:04 PM आहे. जुना मेल नाही आहे हा, आत्ताचाच मेल आहे. तर अशा प्रकारे आपला हा मेल सेंड झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे की सिंगल आणि बल्क त्या दोन्हीने आपल्याला मेल सेंड करायचा आहे. तर आता इथे आपण ट्राय करूयात की कसा मेल सेंड होतोय ते. तर इथे सगळ्यात पहिल्यांदा आपण कंडिशन 2 देणार आहोत की इफ कंडिशन, इफ आपण जो रेडिओ घेतलेला आहे रेडिओ डॉट गेट, आपली त्याची जी व्हॅल्यू इज इक्वल्स टू 1 असेल, म्हणजे 1 असेल तर काय सिंगल, तर हे ॲज इट इज जे आहे ते आपल्या सगळ्यांना आपल्याला लॉग इन ॲज इट इज सॉरी हे सगळं आपल्याला आपण इथे करून घेतलेलं आहे. आणि जर सॉरी कंट्रोल एक्स हे इथे जे आहे लॉग इन नंतर आपण इथे ती कंडिशन टाकू, तर आपला मेल सेंड होईल सिंगलला. आणि जर आपला बल्क असेल, एल्स इफ आपण माहिती आहे आपल्याला, एल्स इफ रेडिओ डॉट गेट इज इक्वल्स टू 2, म्हणजे बल्कचं जर असेल तर सगळ्यात पहिल्यांदा आपण जो काही एंट्री बॉक्स मध्ये डाटा टाकतो तो सगळा स्ट्रिंग मध्ये आहे, तर तो सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला लिस्ट मध्ये कन्वर्ट करायचा आहे. तर आपल्याला माहिती आहे की स्ट्रिंग टू लिस्ट कसं कन्वर्ट करायचं, त्याच्यासाठी आपली ही मेथड आहे स्प्लिट मेथड. ती मेथड आपण इथे यूज करणार आहोत. आणि स्प्लिट मेथड यूज केल्यानंतर आपण काय करणार आहोत, तर फॉर आय इन टू 1 आणि ही जे सर्व्हर डॉट सेंड मेल कॉपी पेस्ट, आणि इथे 2 च्या ऐवजी आपण आय टाकणार आहोत, म्हणजे त्या लिस्ट मधल्या प्रत्येकाला मेल तो एकच मेल सेंड होईल, असं आपण इथे केलेलं आहे. इथे प्रिंट ह्याला देऊ आपण प्रिंट, ह्याला सुद्धा कॉपी करून कंट्रोल व्ही. तर आता आपल्याला चेक करून इथे एल्स कंडिशन देऊ आपण, एल्स प्रिंट प्लीज सिलेक्ट मेल टाईप. तर आता बघू, आपला हा जरा व्हिडिओ खूप लेंदी होतोय कारण की ह्याच्यात सगळं मेल सेंडिंग जे आहे ते प्रॉपर आपण करतोय ह्याच्यात. तर इथे आता आपण चेक करूयात काय आउटपुट येतोय आपला ते. तर आता सगळ्यात पहिल्यांदा मी इथे कोणताही एंट्री बॉक्स सिलेक्ट नाही करत, रेडिओ बटन सिलेक्ट नाही करत आहे, डायरेक्ट करतोय. बघू आपल्याला एरर होतोय का. एल्स जो आपण इथे कंडिशन टाकली ती प्रिंट व्हायला पाहिजे, कारण की 1 सुद्धा नाही 2 सुद्धा नाही, तर ही एल्स जी आहे ती की प्लीज सिलेक्ट मेल टाईप ही कंडिशन प्रिंट झाली पाहिजे. तर बघू आपण आता कमांड प्रॉम्प्ट मध्ये ती प्रिंट होते की नाही ते. डेमो कोडिंग 2021@gmail.com, त्यानंतर हाय हाय एवढंच आपण मेल सेंड करूयात. तर इथे आपल्याला मेसेज प्रिंट झालाय की प्लीज सिलेक्ट मेल टाईप. तर आता आपण मेल टाईप सिलेक्ट करूयात सिंगल. आता आपण सेंड करूयात. तर इथे आपल्याला मेसेज आलाय मेल सेंट म्हणून. तर इथे बघितलं तर हा मेल आलेला आहे आता आपल्याला 12:08 मिनिटांनी. तर सेम आता आपण बल्क साठी सुद्धा ट्राय करूयात की बल्क साठी सुद्धा होते की नाही. तर आता इथेच मी ऑलरेडी हा आहे त्याला स्पेस देऊन, आपल्याला स्प्लिट माहिती आहे की स्प्लिट जो आहे तो स्पेस असेल तर तो जिथे स्पेस असेल तिथनं तो सेपरेट करतो आणि दुसरा एलिमेंट बनवतो लिस्टचा. तसंच आपल्याला इथे स्पेस देऊन सेम तोच ईमेल आयडी टाकतोय मी, डेमो कोडिंग 2021@gmail.com. हाय, आपण ह्याला टाकू हाय, दिस इज ए बल्क मेल सेंडिंग. आता आपण चेक करू हा मेल जातोय का. इथे बल्क वर आपण सिलेक्ट करूयात. तर आता आपण बघूयात आपण मेल जातोय का ते. तर इथे आपलं मेल सेंड असं मेसेज तर प्रिंट झाले आपल्याला. आपण चेक करूयात. तर इथे आपल्याला आलेला आहे की हे बघा इथे दोन्ही मेल आलेले आहेत आपल्याला. आपण एकाच ईमेल आयडी वर 2 मेल सेंड केलेले होते.
तर इथे दोन्ही मेल आलेले आहेत. हाय दिस इज अ बल्क मेल सेंडिंग, हाय दिस इज अ बल्क मेल सेंडिंग. तर हे दोन्ही मेल आलेले आहेत. जर इथे तुम्ही दोन्ही वेगवेगळे ईमेल आयडी टाकले तरी तो ॲट अ टाइम दोन्ही वेगवेगळ्यांना ॲट अ टाइम जाणार आहेत मेल. तर आता इथे मी डेमोसाठी दोन्ही एकच टाकले होते. तर इथे अशा प्रकारे आपलं मेल सेंडिंग झालेलं आहे. तर आता आपलं प्रॉपर काय करायचं की इथे जे आपण प्रिंट देतो त्याच्याऐवजी आपल्याला आता मेसेज बॉक्स प्रिंट करायचा आहे की आपल्याला माहिती मेसेज बॉक्ससाठी इथे फ्रॉम tkinter import मेसेज बॉक्स. तर आता इकडे आपल्या प्रिंटच्या ऐवजी इथे आपण टाकणार आहोत मेसेज बॉक्स डॉट आपला आहे शो इन्फो की आपलं सगळ्यात पहिल्यांदा मेल सेंडिंग विंडोचं नाव येईल. त्याच्यानंतर आपला जो काही मेसेज असेल तो की मेल सेंड पॅरेंट इज इक्वल्स टू रूट. हे ॲज इट इज मी कॉपी करतो. कॉपी ह्याला पेस्ट होईल आणि ह्याला सुद्धा इथे पेस्ट होईल आणि इथे फक्त शो एरर आणि मेसेज असेल की प्लीज सिलेक्ट मेल टाईप. तर आता आपण चेक करूयात आपला मेसेज बॉक्स वगैरे सगळं प्रॉपर वर्क होत आहे की नाही होते. इथे इनव्हॅलिड सिंटॅक्स आहे, कॉमा राहायचं राहिलं. इथे सुद्धा येस. तर आता आपण टू डेमो कोडिंग 2021@gmail.com हाय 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 हाय. तर आता सेंड ईमेल करूयात आपण. इथे आपल्याला एरर आलाय की प्लीज सिलेक्ट मेल टाईप म्हणून असं एरर आलेलं आहे. तर ओके करू आणि इथे सिंगल सेंड ईमेल. इथे आपला इन्फो बॉक्स सुद्धा शो झालेला आहे की मेल सेंड झालेला आहे. ओके. तर इथे सुद्धा आपण बघितलं तर हाय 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 हा मेल सुद्धा आपल्याला सेंड झालेला आहे. तर इथे अशा प्रकारे आता आपलं प्रॉपर मेल सेंडिंग हे वर्क होतंय. तर मित्रांनो ह्याच्या थ्रू आपण म्हणजे बेसिक जर आपण बघितलं तर मेल सेंडिंगचा जो सगळ्यात प्रॉपर जो कोड आहे तो सगळ्या सेंडर पासून सगळ्यात महत्त्वाचं जर बघायचं म्हटलं तर आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा सेंडर पासवर्ड हे इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर सर्व्हर इथे आपला सगळ्यात पहिल्यांदा SMTP प्रोटोकॉल जो आहे तो स्टार्ट होतो आणि इथे सगळा आपला मेल प्रॉपर मेल सेंड होत तो इकडे होतो सगळ्यात प्रॉपर मेल सेंडिंग. तर मित्रांनो ह्याच्या थ्रू आपण मेल SMTP थ्रू आपण बेसिक जर म्हटलं tkinter थ्रू नाही, बेसिक जर आपण म्हटलं कमांड प्रॉम्प्ट थ्रू जर पाठवायचं म्हटलं तरी आपण पाठवू शकतो आणि आपण अटॅचमेंट थ्रू फाईल सुद्धा पाठवू शकतो. आणि इव्हन HTMLचा जो टेबल जर असेल तर आपल्याकडे HTML टेबलचा जर कोड आपल्याला HTML कोड सुद्धा आपण पाठवू शकतो आपण जीमेल थ्रू. म्हणजे HTML पेज जे आहे आपलं ते सुद्धा आपण सेंड करू शकतो. तर ते कसं सेंड करायचं किंवा अटॅचमेंट फाईल कशी सेंड करायची मेल थ्रू ते सगळं मी आपल्या ब्लॉगमध्ये दिलेलं आहे. तुम्ही तिकडे जाऊन बघू शकता आणि तसा ट्राय सुद्धा करू शकता. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी तुमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मराठीतून हे सगळं घेऊन येतो कारण की आपल्या ज्या कन्सेप्ट आहेत त्या काही कन्सेप्ट ज्या आहेत त्या डेफिनेशन्सने नुसतं क्लिअर नाही होत. तर असं प्रॉपर आपल्याला समजणाऱ्या भाषेतून जर कोणी एक्सप्लेन केलं तर आपल्याला त्या पटकन कळतात. म्हणून मी हे सगळं मराठीतून घेऊन आलोय. तर आता आपण पुन्हा एकदा अशाच एका नवीन प्रोजेक्ट सोबत भेटूयात. तोपर्यंत बाय बाय.